आपण एक कार्यशाळा घेतलेली आहे. साबण बनवण्यासाठी आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईडची गरज लागते, तेल, त्यानंतर मीठ या अनेक गोष्टींची आपल्याला आवश्यकता भासली होती आणि त्याद्वारे आपण साबण तयार केली होती. ती साबण तयार झाल्यानंतर वेळेजवळ साबण तयार झाल्यानंतर ती पांढऱ्या रंगाची होती आणि तुम्हाला रंगबिरंगी वेगवेगळ्या सुगंधाची साबण तयार करायची होती. वेगवेगळ्या सुगंधाची तुम्ही म्हटले की सर आम्हाला वेगवेगळ्या रंगाची साबण पाहिजे, तर मग आज आपण या साध्या साबणीपासून जे आपण साबण तयार केली होती या प्रकारे या साध्या साबणीपासून आता आपण वेगवेगळ्या रंगाची साबण तयार करणार आहे. मग त्यासाठी आपल्याला ही जी साबण आहे ही आधी वितळवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅस सुरू करावे लागणार आहे. तो चलो बजाव ताली. तोपर्यंत आता तुम्हाला सांगितलं मी की वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या सुगंधाची आपण या ठिकाणी आता साबण तयार करणार आहोत. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टींची अजून गरज लागणार आहे. या ठिकाणी मी एक तुम्हाला दिसत असेल द्रावण तयार केलेलं आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक द्रावण तयार केलेलं आहे. तर हे जे द्रावण आहे हे एक तर पहिलं जे आहे ते ॲलोवेराचं आहे. ॲलोवेरामधलं खालचं जेल, जे आतमधलं जेल होतं ते आपण काढून त्याला ग्राइंडरमध्ये ठेवलेलं आहे. आणि हे कडुलिंबाच्या पाल्याचं हे ॲलोवेराचं आहे आणि हे कडुलिंबाच्या पाल्याचं लिक्विड आहे आणि तेच आपण नॅचरल सुगंध, नॅचरल रंग म्हणून आपण त्याचा वापर करणार आहोत. तर तोपर्यंत हे करून रेडीच करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत साबण वितळणार आहे, आपण त्याची वाट पाहणार आहोत. टाळ्या वाजव जरा. केलेली आहे आणि आता याला मी खाली उतरवून घे. तुम्हाला दिसत असेल की आता हे जे आहे आपले संपूर्ण वितळलेलं आहे. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला कडुलिंबाचं जे फ्रेग्रन्स आहे किंवा कडुलिंबाचं गुण त्या साबणीमध्ये यायला पाहिजे. कडुलिंब जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचं आहे, तुम्हाला माहित आहे. मी सांगितलेलं आहे. थोडं गाळून घेतो. हे कशाचं आहे? कडुलिंबाचं द्रावण. कडुलिंबाचं द्रावण आहे आणि त्याला आपण छानपैकी हे करून घेऊया. बस ठीक आहे, बोलू नका ना. तर आता हे या कडुलिंबाच्या द्रावणाचं एक साबण आपण तयार करणार आहोत. म्हणजे साबण तर खरी आपलीच आहेत, पण त्याच्यामध्ये कडुलिंबाचं जरासं गुण यावं म्हणून आपण या ठिकाणी हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काही कचरा आहे तो काढून घेतो. साबण बनवताना पण स्वच्छता पाळायची आहे. साबण स्वच्छ झाली पाहिजे. आता याच्यामध्ये आधी मी आपलं साबणीचं जे द्रावण आहे ते घेतो. त्यामध्ये थोडं कडुलिंबाचं द्रावण टाकतो. यू कॅन सी हे आपोआपच काय झालेलं आहे. हिरवा म्हणजे नॅचरल कलर त्याला मिळालेला. कुठल्या शेपमध्ये करायचं? हार्ट शेपमध्ये करायचं का? तर मी याच्यामध्ये टाकतोय. शेप वेगळी सांगितलं. हार्ट शेपमध्ये टाकलं आणि आता ॲलोवेराचं आपण करूया. ॲलोवेराचे गुण, ॲलोवेरा तर खूपच फायद्याचा आहे. तुम्हाला पिंक टाकायचं का? पिंक नाही तर रेड करूया. ठीक आहे, ॲलोवेराचे गुण आहेत परंतु त्याला रेड. थोडंसं ॲलोवेरा टाकूया आपण. काय बोलू नका. त्याच्यामध्ये साबण मिक्स करूया. त्याच्यामध्ये थोडं रेड कलर आपण या ठिकाणी टाकणार आहोत.
तर या ठिकाणी थोडंसं रेड कलर मी मिक्स केलेला आणि साबणेला बरोबर रेड कलर आलेला दिसतोय का सगळ्यांना? याला कुठला की ओव्हल शेप देऊ का? हो सर. या ठिकाणी ओव्हल शेप मध्ये मी बोलू नका ना, बोलू नका रे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं साबण तयार करण्याचा जो आपला प्रयोग आहे तो या ठिकाणी आपला झालेला आहे. आणि काही वेळानंतर आपण बघूया की साबण जी आहे ती आपली तयार झाली असेल.